होय होय माझ्याकडे गाड्या हाडटांगे हांगाच्यान दिसता अपोबा दिसता होय कल्पेश फ्लॅश बंद करा मोडा त्याचं काढलं ते गेला तो व्हिडिओ का जरा काढता दाव्या देवांगाचेर फोटो काढते ते फोटो देवांगाचे येणार आहे तो देवांगाचा फोटो काढ धर साईला येणार आहे तो मोबाईल धरायचा चांगलं चेंज ना सेट केल्यावरच टाका ना गणेश गेले कोंबण्याचे घूड गळी घातल्यात लतत लतत केल्यात गर्दना मारल्यात सुळी दिल्यात उभं मारक सोडल्यात आड मारक धरल्यात आम्ही लवकर तुम्ही लवकर कोणामला जाणार पीक
कळालं त्यांच्या इकडं पावलं आधी इंटान करूया राम राम आप्पा राम राम मार्गी चाललो आप्पा मार्गी कळल्या मार्गाने पोरं घेणार होता